नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मराठी साहित्य, मराठी साहित्यिक, त्यांची जन्मभूमी, त्यांची कर्मभूमी अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ह्या चॅनलद्वारे ऐकत असतो. आज मी आपल्यासमोर बा.भ. बोरकरांची माझ्या गोव्याच्या भूमीत ही कविता घेऊन आलेलो आहे. बा.भ. बोरकरांची जन्मभूमी असलेल्या गोव्याला जायचा योग ह्या नोव्हेंबरमध्ये मला परत आला. आज 19 डिसेंबर. याच दिवशी 1961 साली गोवा हा 451 वर्षांच्या पोर्तुगीजांच्या जुलमातून मुक्त झाला. स्वातंत्र्य सैनिकांचा संघर्ष संपला. याच दिवशी गोव्याला स्वातंत्र्य मिळाले आणि तो भारताचा अविभाज्य भाग बनला. ही आठवण येण्याचे कारण म्हणजे मित्रांबरोबरच्या भटकंतीमध्ये झालेलं तेरेखोल किल्ल्याचं दर्शन आणि त्याचा कळालेला इतिहास. हा किल्ला सावंतवाडीचे राजा खेम सावंत भोसले यांनी 17व्या शतकात बांधला होता, पण पुढे तो पोर्तुगीजांनी जिंकून घेतला आणि त्याचा वापर हा बॉर्डर पोस्टसाठी केला गेला. गोवा मुक्तीसंग्रामातील बऱ्याच घडामोडी या किल्ल्यावर घडल्या. 15 ऑगस्ट 1954 रोजी आल्फ्रेड अफन्सो यांनी 14 सत्याग्रहींना सोबत घेऊन हा किल्ला ताब्यात घेतला. त्यावर तिरंगा फडकवला. गोवा मुक्तीसंग्रामाच्या या लढ्यात तुळशीराम बाळकृष्ण हिरवे म्हणजेच आदरणीय हिरवे गुरुजी आणि आदरणीय शेषनाथ वाडेकरजी या मुक्तीसंग्रामातील सेनानींना अमरत्व प्राप्त झाले. सेनानींच्या त्यागाचे स्मरण आणि किल्ल्यावरून दिसणाऱ्या समुद्राच्या निळ्या पाण्याची, आंब्या फणसाच्या झाडांची, गोवन भूमीच्या सौंदर्याची मनाला पडलेली भुरळ आणि त्यामुळेच आठवलेली बा.भ. बोरकरांची आपल्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामधील माझ्या गोव्याच्या भूमीत ही कविता. याच कवितेचे वाचन आज मी करणार आहे आणि व्हिडिओमधून तुम्हाला मी पाहिलेल्या तेरेखोल किल्ल्याचं दर्शनही घडवणार आहे. चला तर मग ऐकूयात. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रेथारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती, माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती, निळे पाणी, खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी. खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी.